नमस्कार, तुमच्या सर्वांचं या दिवाळी विशेष स्पेशल रेसिपीज मध्ये खूप खूप स्वागत करते आहे। आज आपण बघणार आहोत बिना पाकाचे रवा लाडू। तर त्यासाठी मी इकडे घेतला आहे 1 वाटी रवा। हा रवा जाड आहे त्यामुळे आपण ही स्टेप करतो आहे। तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तुम्हाला ही स्टेप अवॉइड करायची आहे। इकडे मी 1 वाटी रवा घेतला आहे। हा रवा जाड असल्यामुळे आपण काय करणार आहोत, या रव्याला मिक्सर मधनं काढणार आहोत। मिक्सर मधनं काढल्यामुळे काय होईल, हा रवा बारीक होईल। बस यामागचा उद्देश हाच आहे। तर आता मी हे मिक्सर मधनं काढून घेतला आहे आणि रवा हा बऱ्यापैकी बारीक झाला आहे। जास्तही बारीक आपल्याला रवा नको आहे। आता हे आपण रवा बाजूला ठेवूयात। त्याआधी जो आहे तुम्हाला मी रव्याचं टेक्स्चर दाखवते। अशा पद्धतीने तुमचा रवा असला पाहिजे। तर आता 1 वाटी रव्यासाठी अर्धा वाटीला 1 चमचा कमी अशी मी साखर घेतली आहे। ही साखर आपल्याला पिठी साखरामध्ये कन्वर्ट करायची आहे। म्हणजेच आपण मिक्सर मधनं ही पिठी साखर, ही जी साखर आहे ती पिठी साखर मध्ये करणार आहोत। म्हणजे ही साखर आपल्याला दळून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याची पिठी साखर बनवायची आहे। तर आता इकडे आपली पिठी साखर ही रेडी आहे। आता आपण काय करूयात, ही पिठी साखर ठेवूयात बाजूला। आता आपला जो मेन स्टेप आहे ती करायला घेऊयात। ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे। मी इकडे कढई घेतली आहे, त्यामध्ये पोह्याचा चमचा जो असतो ना त्याचे 2 मोठे चमचे भरून साजूक तूप घेतला आहे। तर प्रपोर्शन मी तुम्हाला एकदम बरोबर सांगते आहे, तुम्ही डोळे बंद करून हे प्रपोर्शन वापरा। आता आपण जो मिक्सर मधनं रवा काढला होता तो रवा यामध्ये टाकणार आहोत आणि मंद गॅसवरती हा रवा छान मस्त असे तुपामध्ये परतून घ्यायचा आहे। त्याला असा मस्त पिंकिश सोनेरी कलर येईपर्यंत। तुम्हाला या स्टेप मध्ये कोणत्याही प्रकारची घाई करायची नाही आहे। फ्लेम मोठी करायची नाही आहे। एकदम मंद आचेवरतीच तुम्हाला हा रवा जो आहे तो पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे। रवा भाजणं ही या रवा लाडू मधली खूप इम्पॉर्टंट स्टेप मानली जाते, कारण या रवा भाजण्यावरच तुमचा रवा लाडू टेस्टला कसा असणार हे कळणार। इकडे रवा 80% छानसा भाजलाय। आता आपण यामध्ये 3 चमचे मस्त खोबरं घेतले। सुकं खोबरं आहे, काजू बदाम आहे, पिस्ताचे काप आहे आणि छोटीशी 2 चिमूट वेलची आहे। तर इकडे आपण जो किसलेलं खोबरं आहे आणि जे काजू बदाम आणि पिस्त्याचे काप आहेत ते सगळे यामध्ये परतून घेणार आहोत, कारण तुमचा लाडू टिकण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे। तर हे सगळं मस्त असे सोनेरी कलर येईपर्यंत यामध्ये भाजायचे। इकडे आता आपलं सगळं भाजून झालंय। आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत। नक्कीच मी सांगेल, तुम्ही कोणत्याही लाडूमध्ये बेदाणे यूज करताना ते कधी पण रोस्ट करूनच घ्यायचे आहे। म्हणजे त्याचा जो लाईफ स्पॅन असतो तो जास्त असतो, त्याची शेल्फ लाईफ ही जास्त असते। आता गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये 2 मिनिटाने मी पिठी साखर घातली आहे। पिठी साखर ही घातल्यानंतर घालायच्या वेळेस तुम्हाला गॅस चालू ठेवायचा नाहीये, ही काळजी नक्की घ्या। आता ही पिठी साखर यामध्ये मस्त अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। गॅस बंदच आहे। ही पिठी साखर जी आहे यामध्ये छानशी मिक्स होईल। आता आपल्याला काय करायचं आहे, हे बाजूला ठेवून 20 मिनिटं ठेवलं आहे आणि 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं एक मिश्रण सेट झाले। पण तरीही दुसरी स्टेप बाकी आहे, ती म्हणजे आता याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला हे मिक्सर मधनं काढायचं आहे। ही स्टेप सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे। आता ते पूर्ण मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे आणि हे मिक्सर मधनं काढूयात। आता मी इकडे मिक्सर मधनं काढला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्त असं त्याला बाइंडिंग येणार आहे। तुम्हाला ही स्टेप नक्की फॉलो करायची आहे, घाई गडबड करायची नाही। तर आता हे आपण मी ज्या कढईमध्ये मिश्रण केलेलं त्यामध्येच टाकलं आहे आणि मस्त असं याला छान असं बाइंडिंग येणार आहे। तर विदाउट दूध, साय काहीही न वापरता, पाणीही न वापरता एकदम बिना पाकातले रवा लाडू हे
मस्त असे खमंग लागतात। तर इकडे रवा लाडू मी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। तर तुम्ही इकडे बघू शकता एकदम इझिली सगळे रवा लाडू रेडी झाले आहेत आणि दिवाळी फराळामधला तिसरा पदार्थ आपला बनला गेला आहे। तर तुम्हाला हे रवा लाडू कसे वाटलेत मला नक्कीच कमेंटच्या स्वरूपात कळवा आणि नक्की या दिवाळीला बनवून बघा। तुम्हाला हा दिवाळी विशेष एपिसोड कसा वाटतोय नक्कीच सांगा। धन्यवाद।